आधी तांदळाचे पॅकेट सांभाळणं खूप कठीण व्हायचं, कारण तांदूळ सांडायचे आणि मुलं पण खूप खेळायचे. त्याच्यामुळे किचन खूप खराब दिसायची. मग मला मिळाला राईस कंटेनर. याच्या व्हाईट कलर आहे आणि खूप क्लासी आणि प्रीमियम लुक देतात. आता सगळे तांदूळ एकाच ठिकाणी नीटली स्टोअर होतात. यामध्ये तांदूळ भरणंही इझी आणि काढणं पण कन्व्हिनियंट आहे. किचन क्लीन, ऑर्गनाइज आणि एस्थेटिक दिसते. डेली यूजसाठी तर खूपच छान आहे. तुम्हाला पण याची लिंक पाहिजे तर फोटोवर क्लिक करा आणि लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. असेच व्हिडिओ बघत राहा.